तळणीचे पदार्थ कुणाला नाही आवडत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. आता मुलांनाही सुट्ट्या लागलेल्या आहे, दिवसभर काहीतरी त्यांना चटपटीत आणि पोटभरीचं तर पाहिजेच ना. आणि नेहमीच बाहेरचं जाऊन खाणं तर शक्य नाही, तर त्यासाठी आज आपण मस्त अशी अजिबात जास्त तेलकट न होणारी उलटा वडापावची रेसिपी पाहणार आहोत. वडापाव तर आपण नेहमीच खातो आणि बऱ्याचदा वडापाव बनवत असताना तो जास्त तेलकट होतो, किंवा पाव जेव्हा आपण तळतो ना तो सुद्धा जास्त तेलकट होतो. तर असं होऊ नये यासाठी व्हिडिओमध्ये एक मी खास ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुमचा वडापाव असो भजी असो ते अजिबात तेलकट होणार नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. ही रेसिपी अगदी सेम वडापावप्रमाणेच आहे, फक्त आपण वडापावचं जे स्टफिंग आहे ना ते आपण हे पावाच्या आतमध्ये भरून हा वडा तळणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साधारणतः 300 ग्रॅम आणि मध्यम आकाराचे म्हणाल तर 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहे. आता हे सालं काढून घेऊया आणि मस्त असे ओबडधोबडच आपल्याला स्मॅश करायचे आहे. किसणीने अजिबात आपल्याला हे किसून घ्यायचे नाही. थोडेसे ओबडधोबड असेल ना, जसं वडापावमध्ये अख्खे बटाट्याचे तुकडे असेल ना, तर खाताना ते अतिशय मस्त लागतात दाताखाली आल्यावरती. तसेच आपल्याला हे ओबडधोबड हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे, अजिबात जास्त किसणीने किसून घ्यायचे नाही. तर इथे मी फोर्कच्या मदतीने छान व्यवस्थित असे थोडेसे स्मॅश करून घेणार आहे, किंवा हाताने कुस्करले ना तरीही चालतील. आता ही जी भाजी आहे ना, ह्यापासूनच तुम्ही वडापावसुद्धा बनवू शकता. ही जी पद्धत आहे ना ही वडापावचीच पद्धत आहे, फक्त थोडासा ट्विस्ट म्हणून आज आपण हा उलटा वडापाव बनवतो आहे. बऱ्याच भागांमध्ये हा प्रसिद्धसुद्धा आहे. तर बटाटे स्मॅश करून झालेले आहे. आता त्यासाठीचा मसाला तयार करून घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 4 ते 5 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आपल्याला अद्रक घ्यायचं आहे. सोबतच इथे काही मी पुदिन्याची पानंसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे ह्या मसाल्याला ना मस्त असा फ्लेवर येतो. काही कढीपत्त्याचे सुद्धा पानं टाकून घेऊया. तर यामध्ये बरेच जण कढीपत्ता स्किप करतात, किंवा कुणाला आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, काहीच हरकत नाही. एक चमचाभर आपल्याला अख्खे धने घालायचं आहे आणि पाणी न टाकताच थोडंसं जाडसर आपल्याला हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे मिश्रण मी मिक्सर बंद चालू करत असं वाटून घेतलेलं आहे. तर हा मसाला आपला तयार झालेला आहे. भाजी फोडणी करून घेऊया. साधारणतः 2 चमच्याच्या आसपास इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात 1 चमचाभर जिरं आणि 1 चमचाभर मोहरी टाकायची. अगदी थोडासा पाव चमचाभर आपल्याला हिंगही घालायचा आहे. आणि जो तयार केलेला मसाला आहे ना तो आपण यामध्ये टाकून घेऊया आणि काही मिनिटासाठी आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. तर बरेच जण जे हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती जो वडापाव बनवतात ना ते ह्या भाजीला अजिबात फोडणी देत नाही, डायरेक्टच हा मसाला जे आपण स्मॅश करून घेतलेले बटाटे आहे ना त्यामध्ये मिक्स करून देतात. तुम्ही तसंही केलं तरीही चालेल, किंवा 2 चमचेभर तेलामध्ये हा मसाला परतून त्यात पाव चमचाभर हळद टाकायची आणि जो सुखं वाटण आहे ते मिनिटभर परतवून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि उकडलेले बटाटे टाकून चवीपुरता मीठ टाकायचं आणि अगदी 1 मिनिटच आपल्याला ही भाजी परतवायची आहे. अजिबात जास्त शिजवायची नाही, कारण ऑलरेडी आपण बटाटेसुद्धा उकडवून घेतलेले आहे, त्यामुळे ही भाजी शिजायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त जो मसाला आहे ना तो छान व्यवस्थित बटाट्यामध्ये एकजीव झाला पाहिजे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती 1 ते 1.5 मिनिटासाठीच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. यापेक्षा जास्त ही भाजी शिजवायची नाही, नाहीतर जे बटाटे आहे ना हे थोडेसे ओलसर होतात, भाजीही ओलसर होते. तर त्यासाठी ही भाजी आपल्याला अजिबात जास्त वेळासाठी शिजवायची नाही आणि अगदी हलक्या हाताने ही मिक्स करत राहायची आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर याचे आपल्याला छान व्यवस्थित गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर ही आपली वडापावची जी भाजी आहे ही तयार झालेली आहे. तर ह्यापासून तुम्ही मस्त असे छोटे छोटे बॉल्स किंवा जे वडापावसाठीचे जे गोळे आहे ते बनवून घेऊ शकता. आता ही मी पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर छोटे छोटे जे वडे आहे ते तयार करून घेणार आहे, कारण हे जे स्टफिंग आहे ना ते आपल्याला पावाच्या आतमध्ये भरायचे आहे. हे एकदाच असे सर्व जे वडे आहेत ते आपल्याला तयार करून ठेवायचे आहे, त्यामुळे आपला वेळही वाचणार आहे आणि सारखे सारखे हातसुद्धा खराब होणार नाही. आता हे सर्व जे मिश्रण आहे त्याचे मी वडे तयार करून घेणार आहे. तर हे पहा, माझे वडे सर्व बनवून रेडी झालेले आहे. आता या वडापावसोबत किंवा ह्या उलट्या वडापावसोबत एक मस्त अशी झटपट तयार होणारी मी पुदिन्याची चटणीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 मूठभर कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पुदिना घ्यायचा आहे. 2 ते 3 हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊया आणि 2 ते 3 आपल्याला लसणाच्या कळ्या टाकायच्या आहे. 1 इंचभर आपल्याला आलंही टाकायचं आहे. सोबतच इथे ना मी
काही कैरीच्या फोडी टाकणार आहे. जर तुमच्याकडे कैरी अवेलेबल नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस टाकू शकता, परंतु आता सध्या कैरीचा सीझन आहे त्यामुळे इथे मी कैरी वापरलेली आहे. 1 चमचाभर जिरं, 1 चमचाभर साखर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून मस्त अशी पातळ ही चटणी तयार करायची आहे. तर याला आपल्याला फोडणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. अशीच ही चटणी ह्या पावासोबत, ह्या वडापावसोबत अतिशय भारी लागते. थोडंसं पातळ हवं आहे म्हणून मी ही पातळ चटणी केलेली आहे, किंवा तुम्ही सुकी लाल चटणीसुद्धा बनवू शकता. तर चटणी आपली तयार झालेली आहे. याला आपल्याला फोडणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही. तर चटणी तयार झालेली आहे. लगेचच आता पुढील कृतीकडे वळूया. आता आपण जे पावाच्या जे कोटिंगसाठीचं जे मिश्रण आहे ते तयार करून घेऊया. तर इथे मिक्सिंग बाउलमध्ये मी मेजरिंग कपाने मोजून बरोबर 2.5 कप एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. तर 2.5 कप बरोबर हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता इथे एक तुम्हाला खास ट्रिक मला सांगायची आहे. तर हे जेव्हाही आपण भजी किंवा ब्रेड पकोडा किंवा हे वडापाव वगैरे बनवतो ना, तेव्हा जे आपण बेसन पीठ भिजवणार आहोत ना, ते कसं भिजवायचं ह्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आपली जी भजी, वडापाव किंवा ब्रेड पकोडा म्हणा, हे अजिबात तेलकट होत नाही, मस्त असे खुसखुशीत होतात, रंग छान येतो आणि बऱ्याचदा यामध्ये आपल्याला सोडा वापरण्याची गरज लागत नाही. तर हे पहा, आता हे जे पीठ आहे ना, भिजवताना थोडं थोडं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. सुरुवातीला मी आता 2.5 कपासाठी बरोबर 1 कपभर मला पाणी लागलेलं आहे. थोडंसं वरती पाणी घेतलेलं आहे. बरोबर 1.25 कप पाणी हे पीठ भिजवण्यासाठी मला इथे लागलेलं आहे. आता भिजवताना काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला एकाच डायरेक्शननी 5 ते 7 मिनटं फेटायचं आहे. आता याचा रंग सुरुवातीला पिवळा होता, जसं जसं आपण फेटत जाऊ ना, तर ते अगदी असं लाईट होतं. हे पहा, हे अशा पद्धतीचं जे पीठ आहे ना, ते आपल्याला भिजवायचं आहे. जोपर्यंत त्याचा रंग चेंज होत नाही, व्हाईट होत नाही, तोपर्यंत हे फेटायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं फेटल्याच्या नंतर हे पीठ हलकं होतं आणि यामध्ये तुम्हाला इतर कुठलाही पदार्थ घालण्याची गरज नाही, जसे तांदळाचं पीठ, रवा. आणि कुरकुरीत व्हावं यासाठी सुद्धा आपल्याला अजिबात काहीही वापरावं लागत नाही. फक्त ही खास ट्रिक वापरायची आहे. त्यामुळेच आपली जी भजी, वडापाव किंवा ब्रेड पकोडा जो आहे ना, मस्त असा हलका फुलका जाळीदार आणि आतूनसुद्धा खुसखुशीत होतो. तर पीठ आपलं तयार झालेलं आहे. यात काही मसाले टाकून घेऊया. मसालेसुद्धा आपल्याला अजिबात जास्त प्रमाणात घालायचं नाही. बऱ्याचदा तुम्ही गाड्यावर बघितलं असेल, त्यामध्ये मिरची पावडर, हळद पावडर वापरत नाही, परंतु थोडीशी टेस्ट यावी याकरता मी यामध्ये पाव चमचापेक्षाही कमी लाल मिरची पावडर, हळद पावडर आणि 1 चमचाभर ओवा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये सांगता सांगता मला यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे, तर यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. ते सुद्धा छान एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडासा यामध्ये सोडा वापरावा लागणार आहे. त्यामुळेच आपला जो पदार्थ आहे ना, हा छान असा फुलणार आहे. परंतु सोड्याचं जे प्रमाण आहे ना, आपल्याला जितकं होईल ना तितकं कमी ठेवायचं आहे, अजिबात जास्त वापरायचा नाही. आणि सोडासुद्धा आपल्याला जेव्हा आपण जी भजी किंवा जो वडा तळणार आहोत ना, अगदी वेळेवर घालायचा आहे, अगोदरच घालायचा आहे. जर अगोदरच घालून ठेवला तर आपले जे वडे आहे ना, हे जास्त तेलकट होतात. त्यामुळे कुठलाही पदार्थ तळायच्या अगोदर आपल्याला त्यामध्ये सोडा घालायचा आहे. आता इथे मी जे पाव घेतलेले आहे ना, ते छान असे त्याचे पोट फोडून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला जे स्टफिंग आपण तयार केलेलं होतं ते भरून घेणार आहोत. आणि सर्व पावमध्ये आपल्याला एकदाच भरून घ्यायचं आहे, म्हणजे तळायला सुद्धा सोपं जातं. तर मस्त असं व्यवस्थित आपल्याला दाबून भरायचं आहे, जेणेकरून तळत असताना जे वड्यांच्या आतील जे सारण आहे ते बाहेर यायला नको. तर सर्व पावमध्ये आता जे आपण वडे तयार करून घेतलेले होते, जे स्टफिंग तयार करून घेतलेले होतं, ते आता भरून घेते आणि नंतर आपण तळायला घेऊया. तर सर्व जे पाव आहे त्यामध्ये मी हे स्टफिंग भरून ह्या प्लेटमध्ये तयार करून ठेवलेलं आहे. आता हे जे पाव आहे ना, जे आपण जे कोटिंग तयार करून घेतलेलं होतं, त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला घोळवून घ्यायचं आहे. आता अगदी वेळेवर आपल्याला यामध्ये अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी इथे मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. जेवढं तुम्हाला कमी प्रमाणात हा सोडा वापरता येईल तेवढा कमी प्रमाणात वापरा. जास्त जर प्रमाण झालं तर आपले जे वडे आहे हे जास्त तेलकट होण्याची शक्यता असतात, तेल पिण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला अगदी कमी प्रमाणामध्ये इथे खाण्याचा सोडा वापरायचा आहे. जर तुम्हाला खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी तेलाचं कडकडीत मोहन घालू शकता. आणि हे मिश्रण ना व्यवस्थित असं या पावाला कोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल इथे मी मीडियम गरम करून घेतलेलं आहे. गॅसही मध्यमच ठेवलेला आहे. अजिबात मोठ्या गॅसवरती किंवा कमी गॅसवरती हे वडे तळायचे नाही. जर कमी गॅसवरती तळलं तर हे जे वडे आहे हे तेल पिण्याची शक्यता असते, आणि मोठ्या गॅसवरती तळलं तर आपलं जे कोटिंग आहे हे वरतून लगेचच लालसर होईल आणि वडेसुद्धा आतून कच्चे राहतील. याकरता आपल्याला मध्यम गॅसवरती अगदी मस्त असे
गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत हे वडे तळून काढायचे आहे. तर हे पहा, अजिबात कुठेही तेलकट तुम्हाला हे जे वडे आहे ना दिसत नसतील. जी ट्रिक आपण वापरलेली आहे ना त्यामुळे आपले जे वडे आहे ना मस्त असे खुसखुशीत होतात, जाळीदार होतात आणि मुख्य म्हटलं ना रंगही छान येतो आणि सोड्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे त्यामुळे हे जास्त तेलकटसुद्धा झालेलं नाही. जरासुद्धा सोडा जास्त झाला तर हे जे वडे आहे ना हे तेल पितात. मस्त असे मध्यम गॅसवरती हे वडे मी छान आता गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून काढणारच आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे. तर अगदी पटकन होत्या आणि खायला तर हे जे वडे आहे ना अतिशय भन्नाट लागतात. तर हा जो उलटा वडापाव आहे ना हा नाशिकचा फेमस उलटा वडापाव आहे. खायला म्हणाल ना तर हा अप्रतिम लागतो. नेहमीच्या वडापावपेक्षा थोडासा वेगळा आहे. पद्धत सेम आहे, फक्त वडापाव जो आहे ना, जो वडा आतलं जे स्टफिंग आहे ना ते फक्त पावामध्ये भरून हा वडा छान असा तळला जातो, त्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढते. जर तुम्ही यापूर्वी हा वडापाव जर खाल्ला असेल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि कसा लागतो ते सुद्धा मला नक्की कळवा. आता मुलांनाही सुट्ट्या लागलेल्या आहे आणि मुलांना काहीतरी चटपटीत तर पाहिजेच असतं. तर संध्याकाळच्या वेळेला मस्त असा गरमागरम चहा आणि हा जर वडापाव असेल ना तर नक्कीच लहानांसोबत मोठेसुद्धा खुश होऊन जातील. बनवायलाही खूप सोपं आहे, खायला तर त्याहून भन्नाटच आहे. तर आता हा कट करून दाखवते. त्याच्या आतील जे स्टफिंग आहे ना ते अतिशय मस्त झालेलं आहे आणि हा कट केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल जरासुद्धा हा तेलकट झालेला नाही. मस्त हा वडापाव या ठिकाणी तयार झालेला आहे. थोडीशी इथे माझ्याकडे सुकी चटणी होती बनवलेली, तीसुद्धा टाकून घेणार आहे आणि हिरवी मिरचीसोबत याला सर्व करणार आहे. तर मग कशी वाटली ही रेसिपी जर आवडली असेल तर ट्राय नक्की करून पहा. कशी झाली ते सुद्धा कळवा. जी सांगितलेली ट्रिक आहे ती वापरून ही जे वडे आहे हे ट्राय करून पहा. जरासुद्धा तुमचे वडे तेलकट होणार नाही किंवा त्याच पद्धतीने तुम्ही भजीसुद्धा बनवू शकता. भजीसुद्धा अजिबात तेलकट होत नाही. या ठिकाणी मस्त असा आपला उलटा वडा पाव आणि पुदिन्याची चटणी ते खाण्यासाठी तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि तुमच्या मित्रपरिवारावर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.